नमस्कार, मी आशिष जाधव, ही 24/7 रोखठोक चर्चेत तुमचं स्वागत आहे. भारताची अर्थव्यवस्था घसरगुंडी सारखी घसरते. आधी नोटाबंदी, त्यानंतर GST लागू करणे आणि आता करोना मंदी, यामुळं भारताची अर्थव्यवस्था आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये म्हणजेच एप्रिल मे जून या क्वार्टरमध्ये 23.9% घसरलेली आहे. आपला GDP हा तेवढा 24% घसरलेला आहे. याचे परिणाम काय होणार आहेत? तर याचे परिणाम भारतात मंदी येईल का? केंद्र सरकार आणि राज्य सरकारांचं उत्पन्न घटतं आहे, ते अजून घटणार का? एकूणच आर्थिक वर्षांती जो वार्षिक GDP आहे, विकास दर आहे, तो आणखी गाळात रुतेल का? लॉकडाऊनमधून जर का आपण लवकर बाहेर आलो नाही तर पुढे काय होईल? आणि खरंच अर्थमंत्री निर्मला सीतारामन जसं म्हणतात, ॲक्ट ऑफ गॉडच्या नादी लागून आणखी आपण किती अर्थव्यवस्थेचं वाटोळं करून घेणार आहोत, हाही प्रश्न आता राज्यकर्त्यांना, शासनकर्त्यांना विचारला जातो आहे आणि त्यावरच आज आपल्याला चर्चा करायची आहे. काल भारतीय सांख्यिकी विभाग अर्थात इंडियन स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशननं जी आकडेवारी जाहीर केलेली आहे त्यामध्ये कृषी क्षेत्र 3.4% वाढलं आहे. बळीराजा पुन्हा एकदा आपल्या मदतीला धावून आला आहे. पण इतर सर्व क्षेत्र हे लक्षणीय प्रमाणात घसरलेले आहेत. तिथे कुठलंच उत्पन्नही नाही आहे, कुठलं उत्पादन नाही आहे, कुठलाही महसूल नाही आहे. उलट सगळं काही गाळात रुतलेलं आहे. त्यावरच आपल्याला आज चर्चा करायची आहे. आपल्यासोबत मान्यवर पाहुण्यात, आपल्यासोबत सरकारच्या वतीनं बोलायला भाजपचे प्रवक्ते आमदार अतुल भातकळकर आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत ज्येष्ठ अभ्यासक अच्युत गोडबोले आहेत. याशिवाय आपल्यासोबत कम्युनिस्ट नेते आणि अर्थ अभ्यासक अजित अभ्यंकर आहेत. तसंच आपल्यासोबत कृषी अर्थतज्ज्ञ मिलिंद मुरुगकर आहेत. याशिवाय आपल्यासोबत काँग्रेसचे अभ्यासू प्रवक्ते अतुल लोंढेसुद्धा आहेत. मी साहजिकच पहिल्यांदा जाणीवपूर्वक मिलिंद मुरुगकर यांच्याकडे जातो आहे. ते यासाठी की शेवटी बळीराजाच्या नावानं सरकार बोटं मोडत आली आहे, पण आता हाच बळीराजा आपापल्या प्रमाणात त्याला मदत करा किंवा करू नका, त्यांनी आपली कामगिरी भरीव करून दाखवलेली आहे. कृषी क्षेत्र जे आहे ते गेल्या तिमाहीमध्ये म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये एप्रिल मे जूनमध्ये 3.4% वाढलं आहे. इतर सर्व क्षेत्रांना त्यांनी मागे सारलेलं आहे. आता जर का भारतीय अर्थव्यवस्था सावरायची असेल तर आता तरी शासनकर्ते कृषी क्षेत्राकडं पाहिजे तसं लक्ष देतील का, हाही प्रश्न या निमित्तानं पुढे आला आहे. मिलिंद मुरुगकर, कृषी क्षेत्राचा अर्थवृद्धी दर तुम्ही जो सांगितला आकडा 3.3% हा काही फार मोठा आकडा नाहीये. त्यामुळे म्हणजे आपला जो कृषी अर्थवृद्धी दर हा साधारणपणे याच रेंजमध्ये कायम राहिलेला आहे आणि हे वाईट आहे. कारण ज्या क्षेत्रावर 50%+ लोक आहेत अशा क्षेत्राचा हा अर्थवृद्धी दर इतका कमी राहणं हे वाईट आहे. झालंय काय आता की इतर सर्व क्षेत्रामध्ये इतकी प्रचंड घसरगुंडी आहे, 40%, 50% अशा प्रकारे जर तिथे अर्थवृद्धी दर त्यांचा इतका घसरलेला आहे तर अशा वेळेला कृषी क्षेत्राचा अर्थवृद्धी दर हा दिलासादायक वाटतो. त्यामुळे कृषी क्षेत्राचा अर्थदर वाढलेला नसून इतर अर्थवृद्धी दर कमालीचा घसरलेला आहे, त्यामुळे हा आपल्याला चांगला अर्थवृद्धी दर वाटतो हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपले संबंध भारतीय अर्थव्यवस्थेचं सर्वात मोठं दुखणं आहे की ज्या क्षेत्रामध्ये बहुसंख्य लोक आहेत त्या क्षेत्रामधून ते लोक इतर क्षेत्रामध्ये सामावून जाणं ही प्रक्रिया होत नाहीये आणि त्या क्षेत्र हे होत नाहीये आणि त्या क्षेत्राचा अर्थवृद्धी दर हा आपण 4% देखील गाठवू शकत नाहीये, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मिलिंद मुरुगकर, मी तुमच्याकडे पुन्हा येतोय. माझा हेतू साध्य झालेला आहे. मला हेच सांगायचं होतं की कृषी क्षेत्र असं आहे की त्याकडे तुम्ही लक्ष देऊ किंवा देऊ नका, ती आपली जी स्टॅग्नंट ग्रोथ रेट आहे ती मेंटेन ठेवू शकते कोणत्याही काळामध्ये, हेच मला सांगायचं होतं. आता मी जातोय अजित अभ्यंकरांकडे. अजित अभ्यंकर, ज्या पद्धतीचे आकडे आलेले आहेत हे अपेक्षित होते? नोटबंदी आणि GST नंतर लॉकडाऊन करोना मंदी जी आली त्यानंतर हे आकडे अपेक्षित होते? हे बघा,
काही प्रमाणामध्ये करोना नंतरच्या काळामध्ये घट होणार हे अपेक्षित होतंच, हे अर्थातच स्वाभाविक आहे. परंतु ज्या प्रकारची घट झालेली आहे, ज्या प्रमाणात, ज्या म्हणजे ज्याला मग गुणात्मक म्हणतो आपण, असं कड्यावरनं खाली कोसळल्यासारखं जे झालेलं आहे, तो ॲक्ट ऑफ गॉड नाही. मुळात तो ॲक्ट ऑफ गॉड विषय सोडून द्या, परंतु हे ॲक्ट ऑफ गव्हर्नमेंट नक्की आहे. कारण जेव्हा करोना हा लॉकडाऊन सुरू झाला त्याच्या आधीच मुळामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही मंदीमध्ये साथ चाललेली होती, आणि त्याच्यामुळेच भारत सरकारने काय केलं तर आणि त्याच्यामध्ये डिमांड डेफिशियन्सी ऑलरेडी होती, तर सरकारने काय केलं की मागणीचा वाढ करण्याच्या ऐवजी त्यांनी खाजगी क्षेत्रावरती जे कर आहेत कॉर्पोरेट टॅक्सेस त्याच्यामध्ये 1,42,000 कोटी रुपयाची च्या सवलती त्यांना ऑगस्ट 2019 दिल्या, कोणी न मागता पार्लमेंटच्या बाहेर दिल्या, पत्रकार परिषद घेऊन दिल्या. आणि त्याच्यानंतर 4-5 महिन्यामध्ये हा करोना आला. म्हणजे मुळामध्ये डिमांड डेफिशियन्सी होती, त्याच्यामध्ये सरकारने काय केलं तर श्रीमंतांना सवलती देऊन स्वतःचं कर उत्पन्न कमी करून घेतलं. आणि आता हा करोना आल्यानंतर सरकारकडे खर्च करायची इच्छा तर मुळात नाहीच आहे. समजा असती तरी सरकारने स्वतःचे कर उत्पन्न म्हणजे डायरेक्ट टॅक्सेसचं कलेक्शन तुम्ही या बजेटमध्ये जर पाहिलं तर ते कसं कमी झालेलं आहे, इनडायरेक्ट टॅक्सेसं कमी झालेलं आहे हे आपल्याला आधीच दिसलेलं होतं. त्यामुळे सरकारने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड पाडून घेऊन श्रीमंतांची जी आधी धन केली त्याच्यामुळे सरकार कमकुवत झालेलं होतंच, आणि आता ते अधिक कमकुवत झालं. त्यामुळे आता ते सगळं ॲक्ट ऑफ गॉडवरती टाकून स्वतः ते बघा देवानीच केलेलं आहे, आता आम्ही काय करणार त्याला, अशा प्रकारचा एक विश्वामित्री पवित्रा घेत आहेत. तो अजिबात समर्थनीय नाही. हे असं एवढं खाली जाण्याचं कारण नव्हतं, हे वाचवता आलं असतं. आणि मुख्य म्हणजे त्या आकड्यांमधून जे दिसत नाही, कारण ते आकडे शेवटी जी मानवी वेदना आहे त्याच्यामधली, ज्या लोकांचा रोजगार ज्या पद्धतीनं गेलेला आहे आणि त्यांच्या हातामध्ये खरोखरच काही नाही, अशा परिस्थितीत त्यांना जे ढकललेलं आहे किंवा आपण ठेवलेलं आहे, ती वेदना त्या आकड्यातून कधी पुरेशी दिसत नाही आहे, जरी ते आकडे अगदी भीषण असले तरीसुद्धा. तेव्हा त्या सगळ्यासहित जर एकत्रित विचार केला तर हे अवॉर्डेबल होतं. माझी आता तरी निदान इच्छा आहे की सरकारने हे मुक्त बाजारवादी जे सगळं त्यांचं काय जी सगळी विचारसरणी आहे ती सोडून आता जनसामान्यांच्यासाठी आणि अर्थव्यवस्था निदान मार्क्स जाऊ द्या. मार्क्स तर त्यांचं नाव घेणं त्यांच्यासमोर पाप आहे, परंतु केन्स नावाचा एक भांडवलवादी अर्थतज्ज्ञ होऊन गेला, त्याने आर्थिक मंदीतून भांडवलशाही वाचवली 1930 आणि त्याच्यानंतर सगळ्या विकसित देशांनी तीच धोरणं राबवली, निदान ते टिकू शकले. निदान त्या केन्सची धोरणं तरी घ्या आणि थोडा शहाणपणाने मार्ग काढा. ठीक आहे, ठीक आहे. आपल्या सोबत अच्युत गोडबोले आहेत, म्हणून जर मार्ग जागतिक अभ्यासक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रांचा अभ्यास करतायत, आणि या करोना काळामध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवरती आधी सुद्धा अच्युत गोडबोले बोललेलो आहोत. आता दिसतंय काय, आपली जी अर्थचक्राची आकडेवारी आहे ती इतकी विदारक आहे की कोरोना हा संपूर्ण जगात आहे, कुणाचीही अर्थव्यवस्था ही प्लस मध्ये नाही. फक्त प्लस मध्ये कोण आहे, जिथून कोरोना जगात पसरला त्या चीनची अर्थव्यवस्था आज थोडी बहुत प्लस मध्ये आहे, म्हणजे वर आहे, बाकी सगळं उणेमध्ये आहे. आणि भारताची अर्थव्यवस्था ही सगळ्यात जास्त मायनस मध्ये म्हणजे उणेमध्ये आहे. म्हणजे आपला जो अर्थगाडा आहे हा सर्वाधिक रुतलेला आहे. याला खरंच कोरोना जबाबदार आहे की ऍक्ट ऑफ गॉड जबाबदार आहे की ऍक्ट ऑफ गव्हर्नन्स जबाबदार आहे? नाही, याच्यामध्ये मला सर्वात पहिल्यांदाच वाटतं की जे देश यशस्वी झालेले आहेत ना, फक्त चीन नाही तरी अनेक देश यशस्वी झालेले आहेत, म्हणजे साऊथ कोरिया घ्या, व्हिएतनाम घ्या, न्यूझीलंड घ्या, जर्मनी घ्या, अनेक देश आहेत. त्या अनेक देशांनी पहिल्यांदा व्हिएतनामने तर जानेवारी पासून तयारी केलेली होती. तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आपल्याकडे मार्च 24 आपण तयारी करायला सुरुवात केली. तर या हे जे आता देश 5-6 तुम्हाला सांगितले त्या सगळ्या देशात असं महिनोन महिने लॉकडाऊन झालेलं नव्हतं हे लक्षात ठेवा. हा काही कोपऱ्यात झाला, स्वतः चीन मध्ये वुहान मध्ये झाला, काही काळ टिकला, पुन्हा तो करावा लागला ही गोष्ट खरी, पण तरी सुद्धा संपूर्ण देशभर असे 5-6 महिने म्हणजे भयानक आहे. आणि झालं काय त्यामुळे की त्याच्या अगोदरच जी GDP ग्रोथ होती, वाढीचा दर जो होता तो 4.5 होता असं ऑफिशियल आहे, ऍक्च्युली खरं 2.5 होता असं अरविंद सुब्रमण्यम म्हणाले, त्यात वादाची लोक शेअर आले, पण खूप वाईट होता. आणि रिसेशन म्हणजे ऑलरेडी होतं, कारण रिसेशन म्हणजे 6 GDP रेटचं ग्रोथ रेट कमी होणं म्हणजे त्याला रिसेशन म्हणतात. त्याच्यात या लॉकडाऊनची भर पडली, आणि लॉकडाऊनमुळे झालं काय की सगळे उद्योगधंदे जवळपास बंद पडले.
आपण अगोदर जागो जागे झालो असतो या 5-6 देशांसारखे, तर कदाचित झालं नसतं. लॉकडाऊनमुळे काय झालं, आता सांगितल्याप्रमाणे फक्त शेती 3.4% वाढली, पण कन्स्ट्रक्शन 50% कमी झालं, हॉटेल्स आणि ट्रेड 47% आणि बाकी माइन्स 23%, आणि ह्याच्यातच सगळा रोजगार आहे. एक लक्षात ठेवा की 1% जीडीपी जर का गेला तर त्याच्यातनं 15-20 लाख नोकऱ्या जातात 1% कमी झालं तर. आणि 15-20 लाख ह्या ऑर्गनाइज सेक्टर मधल्या, म्हणजे 20 लाख जरी झाले ऑर्गनाइज सेक्टर मधल्या 1%, आणि पुढच्या वर्षभर आत्ताचा जो जीडीपी 24% खाली गेलेला तो क्वार्टरचा आहे, लक्षात ठेवा. वर्षाचा जो आहे तो 10% खाली जाईल असा अंदाज आहे. 10% जर का आपण धरला तर ते 20 लाखापैकी 2 कोटी लोकांच्या नोकऱ्या देतील ऑर्गनाइज सेक्टर मधल्या, आणि प्रत्येक ऑर्गनाइज सेक्टरच्या एका नोकरी मागे 3 अनऑर्गनाइज सेक्टरच्या नोकऱ्या असतात. तर आपला जो टोटल रोजगार जाईल तो 8 कोटी लोकांचा जाईल, आणि त्याच्या अवलंबून जी मंडळी आहेत 5 लोक जरी धरले तरी 40 कोटी लोक, तुम्हाला सांगतो म्हणजे पुढच्या वर्षी मला तरी असं वाटतं की हाहाकार आहे. यामध्ये सरकारनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर सरकारी कामं काढली पाहिजेत, दुष्काळी कामं काढली पाहिजे. फक्त मनरेगा नव्हे, अहो त्या वर्षोनवर्ष, आता पाऊस चांगला पडला सोडून द्या, पण वर्षोनवर्ष दुष्काळ आणि पूर आणि सगळं क्लायमेट चेंजचं सगळं आपली विकास नीतीच चूक आहे असं माझं म्हणणं आहे, पण तो वेगळा विषय आहे. प्रश्न असा आहे की सरकारने आता भरमसाठ खर्च करून लोकांकडे हातात पैसे दिले पाहिजे. सगळ्या अर्थतज्ञांनी सांगून झालंय 20 लाख कोटीचं पॅकेज डिक्लेअर झालं, पण प्रत्यक्ष जे हातात गेलेले ते 2-3 जीडीपीचे 10% देऊ असं सांगितलं, आणि सगळ्या जगातल्या देशाने अमेरिकेसकट ब्रिटनसकट 5-10% दिले. आपण ऍक्च्युली 10% अनाऊन्स केले, पण प्रत्यक्ष लोकांच्या हातात 1.5-2% फक्त पडलेले आहेत, आणि हे पुरणार नाही. मला वाटतं आता तरी सरकारने जागं व्हावं, आणि माझी विनंती आहे सरकारला की सरकारने जर का पैसे जर का गुंतवले, सरकारी कामं काढली, लोकांच्या हातात पैसा दिला की लोक खर्च करतील. लोक खर्च केल्यानंतर अर्थातच मालाला मागणी वाढेल, मालाला मागणी वाढली की उद्योजक पुन्हा उद्योग करतील, आणि अशा तऱ्हेने इकॉनॉमी वरतील. केन्सीज थेअरी आहे, आणि ह्याच्यामध्ये पैसा कुठून आणणार सरकार हा नेहमी प्रश्न असतो. सातत्याने फिस्कल डेफिसिट वाढेल, फिस्कल डेफिसिट वाढेल, 3-3.5% वरती जाता कामा नये. FRBM आपला आहे तो ऑलरेडी 6-7-8-10% आहे. आपला चिकार वाढलेला आहे, त्यात बरेच मतभेद आहेत, त्यात नको जायला आपल्याला. पण मला स्वतःलाच वाटतं की हा खरं म्हणजे फिस्कल डेफिसिटचा विचार आपण करता कामा नये. आता अमेरिका असं करत नाहीये, पण टॅक्स जर का वाढवला श्रीमंतांवरचा, म्हणजे इनहेरिटन्स टॅक्स आहे, वेल्थ टॅक्स आहे, आणि प्रत्यक्ष श्रीमंतांवरचा टॅक्स जर का थोडक्यांनी जरी वाढवला अगदी अब्जा देशांवरचा, तरी सुद्धा भरपूर पैसा येईल. काळा पैसा जो आपण काढणार होतो तो जरी आणला तरी जो भरपूर पैसा येईल. तर आपल्याला फिस्कल डेफिसिट वाढेल ह्याच्यावर माझा विश्वासच नाही, कारण आपल्याला काळा पैसा काढायचा जर का मनावर घेतलं, टॅक्स थोडासा श्रीमंतांवर जर का लावला, आणि आपल्याला भरपूर पैसे मिळतील की जेणेकरून आपल्याला हेल्थ केअर, एज्युकेशन, रस्ते, पाणी, वीज, स्वस्त घर, सार्वजनिक वाहतूक. आपण आकडेवारीवरती आता बोलूया, कारण झालंय काय, आत्मनिर्भर होता होता आत्मघात झाला की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती या आकडेवारीतून दिसते. अतुल लोंढे, जसं काँग्रेसने या आधी सुद्धा म्हटलेलं आहे की नोटाबंदी वॉज अ ब्लंडर, आपण पायावरती धोंडा पाडून घेतला, त्यानंतर GST ज्या पद्धतीनं लागू केला त्यालाही काँग्रेसनं आधीपासून विरोध केला की आज न उद्या GST नीट अंमलबजावणी झाली नसल्यामुळं त्याचे वेगळे साईड इफेक्ट्स हे जाणवतील, आणि नंतर लॉकडाऊन आला, कोरोना काळ आला. आत्ताही काँग्रेस म्हणत आहे की ज्या पद्धतीनं अर्थव्यवस्था हाताळली गेलेली आहे त्याला मोदी सरकारची नीती जबाबदार आहे, आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणत आहेत की हा ऍक्ट ऑफ गॉड आहे, समजून घ्या. कोरोना काळात बरोबर आहे, लॉकडाऊन पुढे आपण काही करू शकलो नाही. सर असतील किंवा अभ्यंकर सर असतील यांनी जे सांगितलं ते काही वेगळं सांगितलेलं नाही आहे. त्यांनी केन्सियन मॉडेल सांगितलं, त्या केन्सियन मॉडेलच्या संदर्भामध्ये जेव्हा इकॉनॉमी रिसेशनमध्ये असते, आता आपण डिप्रेशन बोलायला, माझा प्रश्न व्हायच्या आत उत्तर सुरू केला पाहिजे पैसा मार्केटमध्ये. हीच ती केन्सियन वेल्थ ऑफ नेशनची थेअरी जी आहे ती वापरून आपण बऱ्यापैकी बाहेर आलेलो होतो. आजची परिस्थिती अशी आहे की आपण स्लोडाऊन जेव्हा होतं, स्लोडाऊन असताना अरविंद सुब्रमण्यम असतील, पंगारिया असतील, विरल आचार्य असेल, हे जे सगळे हुशार लोक सरकारमध्ये होते हे सांगून थकले आणि शेवटी सोडून चालले पण गेले. हां, तर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की जी सायकल जी आहे इकॉनॉमीची ती सायकलच ब्रेक झाली. म्हणजे कोरोना येण्याच्या पूर्वीच 45 वर्षामधली नव्हती तेवढी बेरोजगारी झाली, आणि आता वर्ल्ड बँकेचा सुद्धा रिपोर्ट आला आहे की 40 करोड लोकसंख्या जी आहे
ती गरिबीच्या रेषेखाली जाणार आहे. जे 12 करोड जे मध्यमवर्गीय लोक आहे ते मध्यमवर्गीय हे बी पी एलमध्ये ऑलरेडी ढकलले गेलेले आहे. आता मोरटोरियमचा सुद्धा प्रश्न आहे. आता तुम्ही जे अच्युत गोडबोले सर म्हणत होते की तयारी केली, ती तयारी काय होती? तर फिस्कल मेजर्स घेतले होते आणि बँकिंग रेग्युलेटेड मेजर्स नव्हते घेतले. तर फिस्कल मेजर्स म्हणजे काय? तर स्मॉल आणि मिडियम एंटरप्राइजेस जे आहेत त्यांना डायरेक्ट पैसा जो आहे तो अमेरिकेमध्ये दिल्या गेला. लोक ज्यांचे $75,000 कमी उत्पन्न आहे त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट 1200 रुपये टाकले गेलेले आहे. हे सगळे फिस्कल मेजर्स घेतले म्हणून ते 10% आतमध्ये तरी राहिले. कोरोनाचा इम्पॅक्ट होताच, पण हा कोरोना व्हायरस जो आहे हा इकॉनॉमिक कोरोना व्हायरस या सरकारला झालेला आहे हे कोणाचंच ऐकायला तयार नाही आहे. यांना आपल्याच पद्धतीनं जायचं आहे आणि काही लोकांच्या हातामध्ये संपत्तीचं एकत्रीकरण करायचं आहे. याच्यातली डायकोटॉमी तुम्ही बघा आशिषजी, की भारताची अर्थव्यवस्था ही 17 कंटिन्यू घसरते आहे. म्हणजे सगळे फिगर्स आपल्याकडे हातामध्ये आहे आता. आणि मेजर सेक्टर जो आहे म्हणजे 52% जो आहे तो प्रायव्हेट कन्झम्पशनमधला, म्हणजे सामान्य माणूस जो उपभोग करतो, वस्तूंचा विकत घेतो, खरेदी करतो, त्याचा उपभोग घेतो, ते 52% आहे. आणि गव्हर्नमेंटची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती 21% आहे. 74%चा फटका जो येतो इथे बसलेला आहे. आणि RBIचा जो रिपोर्ट आहे त्या RBIच्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वर्स्ट हिट, सगळ्यात वाईट पद्धतीनं कोणी जर हिट झाला असेल तर सामान्य माणूस या देशातला झालेला आहे. आणि काहीही सरकारने जर मेजर्स घेतले नाही तर येणाऱ्या काळ नजीकच्या काळामध्ये म्हणजे वर्ष 2 वर्षात सुद्धा ही परिस्थिती जी आहे ती सुधारणार नाही. या सगळ्या इकॉनॉमिक पॅरामीटर्सचा जर आपण विचार केला तर सरकारनी जे करायला पाहिजे नव्हतं ते सरकारनी केलं नाही. आणि ज्या देवावर दोष दिला त्या देवाने निदान कमीत कमी चांगला मान्सून केला, चांगला पाऊस बिऊस पाडला, त्याच्यामुळे निदान शेती तरी 3.4% राहिली. त्या देवाला यांनी दोष देऊन मोकळे झालेले आहे. त्यामुळे प्रश्न आता यावेळेस मान्सून चांगला आहे, काँग्रेस काय म्हणते आहे. प्रश्न आहे की इकॉनॉमिक्स काय सांगते. प्रश्न हा आहे की आपल्याला आपली अर्थव्यवस्था कशी दुरुस्त करता येईल. म्हणजे 2,80,00,000 अप्लिकेशन्स येतात रेल्वेच्या नोकऱ्यांसाठी, 90,000 नोकऱ्यांसाठी. स्टाफ सिलेक्शन कमिशनचे 3 वर्ष निकाल लागत नाही. या ही परिस्थिती जर सरकारला भयावह वाटत नसेल तर मला असं वाटतं की चित्र फार ग्लुमी आहे अशीच येणारं आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आपण जाणार. आणि लोकांचा सरकार नावाच्या व्यवस्थेवरचा विश्वास उडेल आणि हे सरकार हळूहळू फायनान्शियल इमर्जन्सीकडे जातं का हे पाहिलं पाहिजे. मी डायकोटॉमी शेवटली सांगतो ही आहे. डायकोटॉमी ही आहे की या देशामध्ये जनता गरीब होत चाललेली आहे, सरकार गरीब होत चाललेलं आहे, पण 2-3 लोक जे आहे ते मात्र श्रीमंत होत चाललेले आहे. मी कुठल्या व्यापाराला दोष देत नाही, पण व्यापाराच्या हातामध्ये व्यापार किती गेला पाहिजे आणि सरकारने त्यांना किती मदत केली पाहिजे हे लक्षात ठेवलं पाहिजे. बँकेचा NPA हा 20,00,00,000 कोटीपर्यंत जाणार आहे. अजूनपर्यंत फिगर सांगितलं नाही आहे. 2004 ते 2014 किती होते आणि 14 नंतर त्या 2020 किती फिगर सांगितलं नाही. पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा आणि अनिल मुकेश अंबानीची रिलायन्स जी आहे ती 3.5 लाख कोटीवरून ही 10 लाख कोटीच्या कितीतरी पुढे आता निघून गेलेली आहे. अदानी इज गेटिंग प्रॉफिट्स, रामदेव बाबा प्रॉफिट करतोय, तर मग या देशाच्या जनतेने काय पिढवलेलं? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. देशाच्या जनतेने काय करायचं आणि पुढचा काळ हा कसा असणार आहे? अतुल भातखळकर, जेव्हा निर्मला सीतारामन ऍक्ट ऑफ गॉड थेअरी मांडतायत अशा वेळी त्या हतबल दिसत आहेत. त्यांच्या समोर आता रोडमॅप काय आहे हे विचारावं लागणार आहे. आणि नसेल तर नवा अर्थमंत्री आणावा लागेल, कारण ज्या पद्धतीनं गेल्या वर्षभरात निर्मला सीतारामन यांनी जे जे काही केलं ते पथ्यावरती सरकारच्या पडलं नाही हे चित्र पुढे आलेलं आहे. आज जनता काही बोलत नाही आहे, पण या आकडेवारीमुळे काय झालंय, आता हळूहळू वातावरण तापायला सुरुवात होईल. कारण आता सर्वसामान्य भरडले जात आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. पहिली गोष्ट तर माझी अपेक्षा होती की ही चर्चा अराजकीय असावी, कारण याच्यामध्ये अच्युत गोडबोल्यांसारखे एक चांगले अभ्यासक त्या ठिकाणी आहेत. पण तुम्हाला अर्थमंत्रीने तुम्हाला सगळं मनातून बहुतेक प्रधानमंत्रीच बदलण्याची इच्छा दिसते मला वाटतं अशी. नाही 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 नाही, ऐकून घ्या जरा. त्यामुळे पहिला मुद्दा, देशाची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे किंवा नाही तर ती गंभीर आहे. आता निर्मला सीतारामन परवा GST कौन्सिलमध्ये ऍक्ट ऑफ गॉड यांनी असं वाक्य उच्चारलं, ते कशा संदर्भात उच्चारलं? मुळात इंग्लिशमध्ये ऍक्ट ऑफ गॉड ही म्हणण्याची एक पद्धत आहे आणि तो विषय जो होता तो कॉम्पेन्सेशन जे राज्यांना केंद्र सरकारने GST आणत असताना दिलेला आहे त्या संदर्भातला त्यांचा हा उल्लेख होता. कारण केंद्राचं असेल किंवा राज्य असेल प्रत्येकाचं उत्पन्न कमी झालेलं आहे. आपला GDP या क्वार्टरचा 23% घसरला ही वस्तुस्थिती आहे. फक्त तो आपलाच घसरला का? तो आपला घसरला नाही. अमेरिकेचा 33% घसरला, इंग्लंडचा 21% घसरला, सिंगापूर 42% घसरला, जपान
27% घसरला, फ्रान्स 14% घसरला. अच्युत गोडबोले यांनी अन्य काही देशांची उदाहरणं दिली आणि त्यांनी असं म्हटलं की त्या देशांनी जानेवारी पासून या व्हायरसच्या संदर्भातल्या कामाला सुरुवात केली. मी गोडबोल्यांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा जानेवारी पासून व्हायरसच्या संदर्भातल्या कामाला सुरुवात केली. आपण जर का डिस्कवरीवरची एक लेटेस्ट या संदर्भातली डॉक्युमेंटरी पाहिली तर या संदर्भातला सर्वात पहिला निर्णय हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जानेवारी 14 जानेवारीला घेतलेला आहे. आणि तेव्हाच त्यांनी टास्क फोर्स सेटअप केला की हा व्हायरस हा काही जगात जन्म पावलेला आहे जो आपल्या भूमीवर नव्हता, त्याचा अभ्यास करण्याचा. त्या मुद्द्याकडे आपण नंतर येऊ. ज्या देशांची आपण तुलना करतोय भारताच्या संदर्भात, या देशांची तुलना आणि भारताची तुलना मूलतः वस्तुस्थितीला सोडून आहे. कुठल्याही दोन देशांची जेव्हा कोविड 19च्या बाबतीत घेतलेल्या उपाययोजनांच्या बाबतीत जर का आपल्याला तुलना करायची असेल तर त्या देशाची लोकसंख्या, त्या देशाची सामाजिक परिस्थिती, त्या देशाचा देशाची आर्थिक परिस्थिती, त्या देशाची लोकसंख्येची घनता, त्या देशातलं त्यावेळेचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, या सगळ्या गोष्टींची तुलना करून त्या त्या देशाचं कोविड 19च्या बाबतीतलं मूल्यमापन आपण केलं पाहिजे. आणि याच्याकरता मी एवढंच सांगतो, 1,250 कोटी लोकांच्या लोकसंख्येच्या देशामध्ये आज 5 महिन्यानंतर आपला फर्टिलिटी रेट बघा. आणि अमेरिका, फ्रान्स, इटली हे अत्यंत प्रगत देश, यांच्यातला फर्टिलिटी रेट बघा. तर ज्याला अराजकीयपणे पद्धतीने याचं मूल्यमापन करायचंय तो त्या पद्धतीने मूल्यमापन करू शकेल आणि खऱ्या परिस्थितीला येईल. हा झाला एक मुद्दा. अर्थव्यवस्था संकटात आहे की नाही तर ती 100% संकटात. आता 20 लाख कोटीचं पॅकेज दिलं हे त्यातलं खरं आहे की फिस्कल स्टिम्युलस ज्याला म्हणतात ते 2 लाख कोटीच्या आसपासच आहे, ही वस्तुस्थिती आहे. या 20 लाख कोटीमध्ये आरबीआयच्या लिक्विडिटी मेजर्स सुद्धा 20 लाख कोटीमध्ये कॅल्क्युलेशन घेतलेलं आहे. पण ही जगभराची पद्धत आहे. मी दोन माझी आपल्या आरबीआयच्या गव्हर्नरांचे लेख कोट करतो. एक डी सुब्बाराव आणि दुसरे बिमल जालन यांचा कुठल्याही राजकारणाशी संबंध नाही. गव्हर्नर पदावर न उतरल्यावर सुद्धा ते त्यांचं आर्थिक चिंतन आणि लिखाण, वाचन, शिकवणं या क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. या दोघांनी याच्यावर जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा असं म्हटलं होतं की GDP 2% जास्ती फिस्कल स्टिम्युलस आपण देता कामा नये. अमेरिकेने इतके खिशात पैसे टाकले, जर्मनीने टाकले. एक लक्षात घ्या, त्यांची इकॉनॉमी या पहिल्यापासून अत्यंत सक्षम इकॉनॉमी आहे. तुम्ही मॉनिटायझेशन ऑफ डेफिसिट जितकं वाढवाल तितकं येणाऱ्या काळामध्ये महागाई वाढत जाईल. काल मार्क्सचा विचार करण्याची गरज नाही, कारण तो केव्हाच आउटडेटेड झालाय. पण केन्स सुद्धा आउटडेटेड झाला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता केन्स 40 साली जन्माला आलेला होता आणि सरकारने आता हो हे ऐकायचं नव्हतं, ऐकावं लागेल. त्याच्यानंतर फ्रीडमन आला, लक्षात घ्या, कळलं की नाही. त्याच्यानंतर 2008 साल आलं हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही जुन्या काळात राहू नका. जन्माला आल्यावर पण दिलं त्यांनी केसनी सेटल झालेला आहे, तुम्ही चिंता करू नका त्याची काही. आणि त्याच्यामुळे आता सरकार पुढे 2 आव्हानं आहेत. एक आव्हान की सरकारने आपला खर्च वाढवला पाहिजे. जो खर्च सार्वजनिक उपक्रमांच्या माध्यमातून, शेतीचा उल्लेख केलात तर तुम्ही धरणं बांधणं असेल या क्षेत्रातला खर्च वाढवला पाहिजे. आणि त्याच वेळेला प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला तुम्हाला बढावा देण्याची गरज आहे. त्या दिशेने आपण जर का गेल्या 3 महिन्यातले FDIचे आकडे बघितले तर FDI जास्ती येते. इज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपण खूप प्रगती करतोय. आणि त्यामुळे या दोन्ही पातळ्यांवर आपल्याला प्रयत्न करावे लागतील. सरकारी खर्च वाढवला पाहिजे म्हणून 1,70,000 कोटीची इन्फ्रास्ट्रक्चरची पाईपलाईन, 7,000 प्रोजेक्ट हे ऑन टेबल आहेत. ते फक्त तुम्हाला चालू करायचे, कर्ज काढायचे. पण ही अर्थव्यवस्था असते. कोणी लोक सांगतात म्हणजे अगदी रघुराम राजन यांचं अनेकांना फार प्रेम असतं, आपल्या पॅनलवरचे 1-2 जणांना खूप त्यांचं प्रेम असेल. पण त्यांनाही जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं हेलिकॉप्टर मनी इज नॉट अ गुड आयडिया फॉर इंडिया. कारण यातून इतकं रनवे इन्फ्लेशन वाढेल
आणि इन्फ्लेशन वाढल्यानंतर देशातला सर्वात पहिला कोण मरतो तो तो गरीब मरत असतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे सरकारने पॅकेज दिलं, ते पॅकेज दिल्यानंतर आज जीडीपीचे पहिले आकडे आले, पुढचेही पॅकेज लोकांना नक्की मिळेल. थेट लोकांच्या खात्यात पैसे गेले नाहीत का, तर पैसे गेले. 30,000 कोटी रुपये महिलांच्या जनधन खात्यात गेले, शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपये गेले, कन्स्ट्रक्शन कामगारांच्या खात्यावर 5,000 रुपये गेले, दिव्यांग सिनियर सिटीजन यांच्या खात्यावर गेले. 1,87,000 कोटीचं तर गरीब कल्याण योजना आणली. 6 महिन्याकरता उज्ज्वला योजनातले सिलेंडर हे 8 कोटी फॅमिलीजना मोफत दिले गेले. आणि त्यामुळे एकीकडे गरीबाला जगण्याकरता हात दिला, त्याच वेळेला अर्थव्यवस्थेला उभारी येण्याकरता अनेक उपाय योजले. शेती क्षेत्रातले उचले, उद्योगधंद्यातले योजले. अजित अभ्यंकरांचं हे म्हणणं असेल टॅक्स कमी करू नका द्वारे, पण हा मूलभूत मतभेदाचा मुद्दा आहे. अर्थव्यवस्था समाजवादी रचनेने चालवायची का भांडवलशाही रचनेने चालवायची, हा मूलभूत वादाचा मुद्दा आहे. सगळ्या जगात समाजवाद कोसळला आणि ते सुधारायला तयार नाहीत, तो त्यांचा वेगळा मुद्दा आहे. पण अर्थव्यवस्था गंभीर स्थितीमध्ये आहे, त्याला अभ्यंकर मी येतो तुमच्याकडे, ही वस्तुस्थिती नाही. ठीक आहे अजित अभ्यंकर, त्यांचं असं म्हणणं आहे की मोदी नॉमिक्स इज डिफरंट फ्रॉम अदर इकॉनॉमिक्स. तुम्ही सांगा. नाही त्यांनी एक सांगायचं विसरले की प्रॉफिटमध्ये चालणारे म्हणजे सरकारला प्रचंड उत्पन्न देणारी BPCL असेल किंवा LIC असेल किंवा अशा अनेक प्रायव्हेट सेक्टर कंपन्या असतील, पब्लिक सेक्टर कंपनीज एस्टॅब्लिशमेंट्स असतील, त्या विकायचा धंदा पण आता यांनी सुरू केलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये निदान ते लॉस मेकिंग जे होते, सरकारवरती बर्डन होतं, ते विकायची योजना होती. म्हणजे ती आम्हाला मान्य होती असं नव्हे, परंतु निदान त्याच्यात काहीतरी एक लॉजिक होतं. आता प्रॉफिटमध्ये चालणारे विकतायत, म्हणजे सरकारचं उत्पन्न कमी करून, कायमचं कमी करून ते आत्ताची घरातली चांदी विकण्याचं काम यांनी चालवलेलं आहे. हे पण एक मोदी इकॉनॉमिक्सचा एक भाग आहे, ते सांगायचं म्हणजे फ्रीडमनच्या पण इकॉनॉमिक्सचा तो भाग आहे. तेव्हा ते सांगायचं विसरले, तेवढं फक्त त्यात ऍड तुम्ही त्यांचा केस खोडून काढलाय ना, देश तुम्ही कसा बोलू द्या ना लोकांना, बोलू द्या व्यवस्थित. जाधव साहेब मला एवढंच बोलू द्या की या देशातलं निर्गुतीकरण उदारीकरण पर्याय नसल्यामुळे 1991 साली सोनं विकायची पाळी आल्यामुळे काँग्रेसने चालू केलं. सांगा, ऐकून घ्या हो, आताच सांगतो. आणि या देशातले सर्व उद्योग सार्वजनिक क्षेत्रातले कसे याची समिती रामकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली तुमच्या समर्थित सरकारने गठित केली होती. जेव्हा युनायटेड फ्रंटचं सरकार होतं तेव्हा, हे लक्षात घ्या, हे विसरू नका. ठीक आहे, गृहमंत्री कंटिन्यू. त्यामुळे केन्स खोडून काढलाय, केन्स कसा योग्य आहे सांगा. आशिष मला बोलायचं, आशिष. आणि इकडे दिल्लीत वेगळं. नाही भातकळकरच आहे. आशिष मला बोलायचं. तुम्ही युनायटेड फ्रंट काँग्रेसचा उल्लेख केल्याबरोबर काँग्रेसने बोललंच पाहिजे असं काही नाही. सत्तेवरती तुम्ही जा ना, त्यांनाच ठेवा ना. तुम्ही कशाला चाललाय तिथं? तुम्ही तर त्यांची धोरण तुम्हाला राबवायची आहे आणि तुम्ही सांगताय 91 सालचं धोरण आम्ही राबवतोय, तर मग कशा करता ते सरकार बदललं? तुम्ही आला कशा करता? तुमच्या हिपोक्रेसीविषयी बोलतोय आम्ही. नाही, तुमची मत सांगा. तुम्ही तुमची मत सांगा. आशिष मला बोलायचं. आशिष नाही, युपीए आम्ही आहोत. ठीक आहे अजित अभ्यंकर, तुम्ही कंटिन्यू करा. अजित अभ्यंकर, तुमचा केन्स खोडून काढलाय, तो आता कालबाह्य झाला म्हणतायत. हे पहा, मी सांगत होतो तुम्हाला अशी मुद्दा मी. नाही बघा, ऐका, जगामध्ये वेलफेअर स्टेट काय, कालबाह्य काय झालंय. आत्ता बुश जेव्हा होते आणि आता हा जो ट्रम्प आहे, या सगळ्या काळामध्ये त्यांना जो प्रचंड खर्च करावा लागतोय. 2008 साली जेव्हा फायनान्शियल क्रायसिस आला तेव्हा बेलआउट कोणी केला? फ्रीडमनने केला का बेलआउट? कुठल्या सिद्धांताप्रमाणे झाला? या बेलआउट केला तर सरकारी खर्चामुळे झाला. सरकारी खर्च हा चालू आहे आणि वेलफेअर स्टेट चालू आहे, म्हणून तिथं भांडवलशाही टिकू नये. हे फ्रीडमन वगैरे या ज्या गोष्टी आहेत ना, या तात्काळ न्यूलिबरल काय म्हणतात ना, एक अपसर जे आहे तो फक्त त्याच्यातून कुठलेही अर्थव्यवस्था. अजितजी मला सांगायचं टिकली आहे, सांगतो ना जी. केवळ वेलफेअर. ठीक आहे अतुल भातकळकर, मोदी सरकारनी या कोरोना काळामध्ये 16% सरकारी खर्च वाढवला, पण दॅट्स नॉट इनफ.
हे कालच्या आकडेवारीतनं पुढे आलेलं आहे की सरकारी खर्च वाढवण्यावर सुद्धा मर्यादा आलेल्या आहेत. किती वाढून वाढून वाढणार? मी सुरुवातीलाच म्हटलं की सरकारी खर्च हा इफेक्टिव्ह पद्धतीने वाढवण्याची आवश्यकता आहे. एफआरबीएमचा उल्लेख कुणीतरी केला, मला वाटतं गोडबोले साहेबांनी केला. एफआरबीएमचा कायदा जसा 2008 आपण बाजूला ठेवला तसा आता एफआरबीएमचा कायदा बाजूला ठेवलेलाच आहे. म्हणजे आत्ताचे जे काही अंदाज आहेत त्या अंदाजानुसार आर्थिक वर्षाच्या शेवटाला माझ्या व्यक्तिगत कॅल्क्युलेशन प्रमाणे आपलं फिस्कल डेफिसिट जीडीपीच्या 10-12% जाईल. देशाची खरी परीक्षा तेव्हाच असेल जेव्हा पुढच्या आर्थिक वर्षामध्ये हे फिस्कल डेफिसिट आपण कमी करण्याच्या दिशेने जाऊ आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट वाढवणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. मी काही फ्रीडमनचाही समर्थक नाही आणि मी केन्सचाही आंधळा समर्थक नाहीये. माझा सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की या परिस्थितीमध्ये सरकारने खर्च केला पाहिजे. सरकार खर्च करतंय म्हणून तर 3,00,000 कोटीचं विदाऊट कोलॅटरल कर्ज एमएसएमईजना बँकांच्या थ्रू सरकारने 1 वर्षाच्या मॉरेटोरियमने देण्याच्या कामाला सुरुवात केली. हे 3,00,000 कोटी रुपये उद्या कोण भरणार आहे? जर का असं गृहित धरू, अज्युम करू आपण की हे 3,00,000 कोटी सगळ्याच्या सगळे एमएसएमईजने बँकांना दिले नाहीत तर सरकार बँकांना देणार आहे. म्हणजे हा सरकारी खर्चच आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे सरकारने सर्व क्षेत्रातला खर्च मोठ्या प्रमाणावर हा वाढवलेला आहे. तो वाढवायलाच पाहिजे, त्याच्याविषयी कोणाचंच दुमत नाहीये. पण केवढं त्याच्यावरच डिपेंड राहून चालणार नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी एक ब्रेक घेणार आहे. पण ब्रेक पूर्वी कालच्या आकडेवारीतली काही फॅक्ट्स किंवा तथ्य मी सांगतोय. एक तर बांधकाम क्षेत्रात सर्वाधिक 50.5% घसरण झाली आहे. वाहतूक क्षेत्रात ती 47% झालेली आहे. उत्पादन क्षेत्र हे जवळपास 40% घसरलेलं आहे. असंघटित क्षेत्राला सर्वात जास्त फटका बसलेला आहे. बेरोजगारीची कुऱ्हाड मोठ्या प्रमाणात ही असंघटित क्षेत्रावरती आलेली आहे. ती प्रच्छन्न आहे, म्हणजे ती दिसत नाही आहे, पण ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. जी दिसते आहे ती तर मोजली जातेच आहे, पण जी दिसत नाही आहे ती खूप हिडन म्हणजे प्रच्छन्न आहे. त्याचबरोबर GDP आपला जो मागे होता 5.2%, तो यावरती आपण चर्चा करतोय की 23.9% झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की फायनान्शियल इयरचा जो एकूण GDP आहे तो सुद्धा 7% पलीकडे जाईल की नाही ही चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि अर्थव्यवस्था सावरायची असेल तर ज्या क्षेत्रांमध्ये आमूलाग्र लक्षणीय घसरण आहे त्यांना वर उचलण्यासाठी सरकारी पैसा, सरकारी खर्च, सरकारी गुंतवणूक किती होणार आहे, ही गुंतवणूक केंद्र सरकार कुठून आणणार आहे, कशा पद्धतीनं आता इथून पुढे जायचं आहे, यासाठी रोडमॅप काय असू शकतो, त्यावर सुद्धा अनेक मतमतांतरं आहेत, मतभेद आहेत. की ही जी परिस्थिती आहे सध्याची ही अशीच कायम राहील 1-2 वर्ष, यावर सुद्धा चर्चा होते आहे. म्हणूनच आपल्याला पुढच्या भागामध्ये खूप सजग अशी चर्चा करायची आहे. पुन्हा व्हिडिओ ब्रेक नंतर. ब्रेक नंतर पुन्हा तुमचं स्वागत. मी थेट जातोय नाशिकला आपल्या सोबत मिलिंद मुरुगकर आहेत, राज्याचे कृषी अर्थतज्ञ आहेत. मिलिंद मुरुगकर, वेगवेगळ्या इकॉनॉमिक्स थेरीज बाजूला सोडूया, पण भारतीय अर्थव्यवस्थेच्या बाबतीत नेहमी बोललं जातं की कृषी क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. तर ते आताही थोड्या बहुत प्रमाणात सिद्ध झालेलं आहे की ज्या पद्धतीनं कृषी क्षेत्र वाढायला पाहिजे, वाढलं नाही आहे पण कमी झालेलं नाही आहे किंवा उणे घसरगुंडी तरी नाही आहे. इथून पुढं कृषी अर्थव्यवस्था किंवा कृषी क्षेत्र बळकट करताना इतर पूरक क्षेत्रांना त्याचा फायदा होईल याकडे लक्ष द्यावं की नाही, अधिकाधिक इन्फ्रास्ट्रक्चर विकासकामांना गती यावरती लक्ष द्यावं. कारण आता आपण अशा परिस्थितीत आहोत की इथून पुढं जाताना आपल्याला आधी लोकल विचार करावा लागेल आणि मग ग्लोबल व्हावं लागेल. अगदी खरं आहे. एक तर मी मगाशी म्हटलं तसं की ज्या क्षेत्रामध्ये बहुसंख्य लोकसंख्या आहे त्या क्षेत्राचा अर्थवृद्धी दर हा 3.4% म्हणजे फार चांगला आहे असं म्हणता येत नाही, पण बाकी सगळं इतकी घसरण आहे की तो चांगला वाटतो हे आपण लक्षात घेऊया. आणि याचा अर्थ असाही होतो की आत्ताच्या घडीला जे आकडे आहेत की बांधकाम क्षेत्र म्हणजे कृषी क्षेत्रामधल्या नंतर त्याला जोडून असलेला
रोजगार देणारं क्षेत्र म्हणजे बांधकाम क्षेत्र, त्याच्यामध्ये जर 50% जर त्याच्यात घसरण झालेली असेल तर कृषी क्षेत्रावर लोकांचा भार खूप जास्त वाढला आहे आपण लक्षात घेऊया. त्यामुळे आता याच्या पुढच्या काळातली गरज अशी आहे की म्हणजे एका अर्थाने औद्योगिक क्षेत्रातून लोक कृषी क्षेत्राकडे परत गेलेले आहेत आणि अशा वेळेला तुम्हाला कृषी क्षेत्रातून जे उत्पादन होतं त्याचे भाव कोसळणार नाहीत याची जबाबदारी घेण्याची गरज आहे. म्हणजे चांगला मान्सून झालेला आहे याबद्दल आपण समाधानी आहोत, परंतु चांगला मान्सून झाल्यानंतर यापुढे म्हणजे आत्ताचे जे आकडे आलेले आहेत ते मान्सून पूर्व काळातले आहेत आपण लक्षात घेऊ. याचा आता परिणाम हा चांगल्या उत्पादनामध्ये होऊ शकतो, पण हे उत्पादन चांगलं आलं आणि भाव कोसळले असं झालं म्हणजे जर उत्पादन वाढीचा दर आणि भाव कोसळण्याचा दर हा जर विषम राहिला म्हणजे तो भाव कोसळण्याचा दर जास्त राहिला तर कृषी क्षेत्राचा एक मोठा फटका बसू शकतो आणि बहुसंख्य लोकांच्या हातातली क्रयशक्ती ही आणखीन कमी होऊ शकते. आता जर देशापुढची सर्वात मोठी समस्या ही लोकांची क्रयशक्ती कमी झालेली असणं, मागणी कमी झालेली असणं हे आहे हे सर्वच जण मान्य करतायत, म्हणजे सरकार देखील हे मान्य करेल करतंय. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये कृषी क्षेत्राचे उत्पादन जे होणार आहे त्याचे भाव कोसळणार नाहीत याची खबरदारी सरकारने घेणे गरजेचं आहे. आणि तसं झालं तरच, कारण आपण असं म्हणू शकतो की बाजारावर सगळं सोडलं पाहिजे, परंतु आत्ताच्या घडीला ज्या प्रकारची मागणी कमी झालेली आहे अशा वेळेला सरकारचा हस्तक्षेप अपरिहार्य ठरतो असं मला वाटतं. आणि त्यामुळे तुम्ही हमीभाव वगैरे जे जाहीर करता आणि प्रत्यक्षात त्याला सपोर्ट मिळत नाही हे आपल्याला आता हे होऊन चालणार नाही, तर शेतीमालाचे भाव कोसळणार नाहीत ह्याच्याकडे पाहिलं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मला एक मुद्दा मांडायचा होता खरं म्हणजे की मगाशी त्यांनी म्हटलं आपण तात्विक वादात जायला नको, पण मला असं वाटतं की भातकळकरांचा पक्ष देखील असं म्हणणार नाही की केन्स कालबाह्य झालाय आणि फ्रीडमन हा रेलेव्हंट आहे. मला नाही वाटत असं भारतीय जनता पक्ष सुद्धा म्हणेल, कारण त्यांची सुद्धा भूमिका अशीच आहे. निदान ते म्हणतायत की सरकारचा खर्च वाढला पाहिजे, जास्तीत जास्त खर्च झाला पाहिजे, त्यामुळे ही काही आयडियोलॉजिकल त्यांची पोझिशन असेल पक्षाची असं मला वाटत नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अच्युत गोडबोले, हा एक प्रश्न आहे या ठिकाणी, म्हणजे सर्वसामान्यांकडे जर का तुम्ही बघितलं तर असं दिसतंय की लोकांच्या हातात पैसा आला पाहिजे. आत्ताच मागणी होते सुप्रीम कोर्टामध्ये की जे EMI न भरण्याची मुदत आहे ती 2 वर्षांनी वाढवा. म्हणजे लोकांच्या हातात पैसा दिसत नाहीये किंवा लोकांना भीती वाटते की आपल्याकडे जो थोडा बहुत पैसा आहे तोही जाईल की काय, आपल्याला जर का आता कशाची मदत झाली नाही, रोजगार गेला तर मग जगायचं कसं, कारण हा सुद्धा एक मुद्दा आहे. विकास तर नंतर राहिलाय, आधी जगण्याचे सुद्धा वांदे लोकांचे दिसत आहेत. अगदी, पहिली गोष्ट मी हे क्लिअर करू इच्छितो, आता मगाशी मी सगळे वाद ऐकत होतो किंवा मी कुठल्याही पक्षाचा नाही. भातकळकरांना अशी चिंता असून वाटू नये की मी काँग्रेसचं सपोर्ट करतो किंवा मी कम्युनिस्ट होतो आणि मी कुठलाच नाही, आणि इथे पक्षांच्याच मारामाऱ्या होतात. तुमची पांढरी दाढी बघूनही कोणी तुम्हाला कम्युनिस्ट समजू नये. तर मी तर पण काय माहितीये का, त्या एक उत्तर द्यायचं म्हणजे की आता जो मॉरेटोरियम हे जे मुदत वाढ जी दिलेली आहे ती माझ्या मते चांगली गोष्ट आहे, कारण लोकांना त्यामुळे थोडाफार तरी दिलासा मिळेल, निदान ज्यांनी कर्ज घेतले त्यांना वगैरे. आणि ज्या चांगल्या गोष्टी त्या चांगल्या म्हटल्या पाहिजे, वाईट म्हणण्यापेक्षा आपल्याला सकारात्मक दृष्टीने त्या स्टेप्सचे इव्हॅल्युएशन तरी केलं पाहिजे ना. फक्त आता मला भातकळकरांना एकच सांगायचं आहे की मगाशी देशांची तुलना करू नये असं ते म्हणाले आणि स्वतः मात्र त्यांनी तुलना केल्या अनेक देशांची कशा घसरल्या वगैरे. आणि त्या मी जे सांगितलेलं आहे म्हणजे व्हिएतनाम आणि न्यूझीलंड आणि साऊथ कोरिया आणि चीन वगैरे अशांचं त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांनी मला बोल दे प्लीज. इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका ज्या ज्या देशांनी काळजी घेतली नाही त्याच देशांचं तुम्ही सांगितलं. आता दुसरं असं की काळजी घेणं म्हणजे काय, तर काळजी घेणं म्हणजे एअरलाइन्स वरती जानेवारीपासून किंवा कमीत कमी फेब्रुवारीपासून सगळे प्रवासी थांबवणं, त्यांचं टेस्ट आयसोलेट आणि हे क्वारंटाईन करणं हे जानेवारी आणि फेब्रुवारीपासून या सगळ्या देशांनी केलं. म्हणून एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे सगळ्या देशांमध्ये आरोग्य सेवा जी आहे त्याच्यावरती भरपूर खर्च केला जातो. आपल्याकडे GDP 5% खर्च केला पाहिजे असं सगळे सांगतायत, कमीत कमी 3%. आणि आपण 1 ते 1.5% आपण थांबलेलो होतो. आपली इतकी खिळखिळी आरोग्य व्यवस्था, मी आता जी सगळी उदाहरणं दिली ती फक्त त्यांनी लॉकडाऊन 2 महिन्यापूर्वी पासून त्यांनी कसं टेस्टिंग आयसोलेट आणि क्वारंटाईन केलं हे फक्त नाही आहे, हे आहेच, पण त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था त्यांची खूप चांगली होती. आणि आपल्याकडलं केरळचं उदाहरण आहे आणि या कारणामुळे त्यांची व्यवस्था आता केरळमधली संख्या वाढती, अर्थात दुबईवरून लोक येत आहेत वगैरे. पण मुख्य म्हणजे या सगळ्या देशांमध्ये
प्रचंड लॉकडाऊन 5-5 महिने न करावं लागण्याचं महत्वाचं कारण आरोग्य सेवा त्याची अतिशय बळकट असणं आणि त्याने अगोदर जागा होणं हे आहे. हे आपण त्यात शिकलं पाहिजे. मला काय त्यातनं बीजेपी वाईट काँग्रेस काही माझ्या पुस्तकात तुम्ही असं म्हणजे मी माझा व्यवस्थेवरती जोर असतो तर मी कुठल्याही पक्षाचा नाही हे अगदी लक्षात ठेवा. तर मला असं वाटतं की आपण आरोग्यावरती जास्त खर्च केला पाहिजे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आणि दुसरं की सामान्य माणसाचा दृष्टी विचार केला तर सरकारनी आता भरपूर पैसे खर्च केले. एक शेवटला सांगतो की टॅक्स वाढवणं म्हणजे समाजवाद नव्हे हो. समाज हे फार दूरची चर्चा करावी लागेल. आता 19 रिगन आणि थॅचरच्या काळानंतर 1980 नंतर टॅक्स वाढवणं म्हणजेच मार्क्सवाद समाजवाद तो कसा वेड्यासारखा झालेला आहे असं सगळं एक प्रचार चालू झाला. इतकं प्रचंड माझ्यामध्ये अर्थशास्त्रातलं ते म्हणजे काय म्हणजे त्याला काय लेव्हल म्हणावे मला काही कळत नाही. कारण समाजवादाची डेफिनेशन फार वेगळी आहे. त्याच्यावरती चर्चा कित्येक तास आपल्याला करता येईल. आणि केन्स हा समाजवादी नव्हता. सरकारी खर्च करावा असं तो म्हणत होता त्या तो समाजवादी नव्हता. तो पूर्ण भांडवलदारी होता. आणि हे सगळे लोक जे सांगतायत ते केन्सवादी सांगतायत. तो मुळीच कालबाह्य झालेला नाही आहे. शून्य. बरं ठीक आहे ठीक आहे. केन्स कालबाह्य झालेला नाही आहे ही आजच्या कार्यक्रमाची टॅगलाईन आहे. हा अतुल भातखळकर हा उत्तर द्या पुढे कसं जायचं. पण मी सुरुवातीलाच म्हटलं की आर्थिक संकट आहे की नाही ते आहे ते अख्ख्या जगावर आहे. पण तुम्ही बघा फॉरेन रिझर्व आपले आता 538 बिलियन डॉलर्स रेकॉर्ड हे आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज आहे. त्या दिशेने काम करण्याची गरज आहे. पण घाबरून जायची गरज नाही. गेल्या 5 महिन्यात सरकारने गोरगरिबांना मदत करण्याकरता अनेक योजना आणल्या. सक्सेसफुल त्याची डिलिव्हरी आपण केली. एकाच लेव्हलला सरकारी कामं मोठ्या प्रमाणावर केली पाहिजे. ज्या हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरचा उल्लेख गोडबोलेंनी केला ते हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याकरता या 20 लाख कोटीच्या पॅकेजमध्ये त्याचा उल्लेख आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे. अहो आपल्याकडे साधे व्हेंटिलेटर्स बनत नव्हते. आपण 5 महिन्यामध्ये आता व्हेंटिलेटर बनवून ते एक्सपोर्ट करायला लागलो. पीपीई किट्स N95 मास्क हे आता या देशात बनायला लागले. आणि त्यामुळे आत्मनिर्भरची ऐवजी आत्मघाताकडे चालली आहे. अशी ज्युसी स्टेटमेंट करणं फार सोपं आहे. पण जेव्हा या देशामध्ये लॉकडाऊन लागू केला तेव्हा एकही N95 मास्क आपण या देशात बनवत नव्हतो. तो आपण चायनाकडनं इम्पोर्ट करत होतो. तो आपण 5 महिन्यात आपण लाखो बनवायला लागले आणि आपण तो एक्सपोर्ट करायला लागलो. त्यामुळे हे संकट आहे. या संकटाचं संधीत रूपांतर केलं पाहिजे. आणि या ज्या पायाभूत सुविधा आहेत मग त्याच्यामध्ये हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर येईल, रोड इन्फ्रास्ट्रक्चर येईल, अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सरकारने प्रचंड पैसे खर्च केले पाहिजे. आणि त्याच वेळेला खासगी क्षेत्राला अधिकाधिक वाव मिळाला पाहिजे. कन्झम्पशन वाढवलं पाहिजे. अशा दृष्टीने आर्थिक पावलं उचलली पाहिजेत जी सरकार उचलत आहे. पण सगळ्यांनाच काही काळ याच्याकरता वाट पाहूया. ठीक आहे ठीक आहे. अतुल लोंढे अतुल लोंढे हे बघा कोरोनाचं संकट हे जागतिक संकट आहे आणि प्रॉफिट आणि प्रत्येकालाच काही ना काही त्याची झळ सोसावी लागली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला ती जास्त सोसावी लागलेली आहे. आणि आता सरकारकडे काही प्लान नसेल असं विरोधक म्हणून काँग्रेसला वाटत असेल तर काँग्रेसकडे काही प्लान असेलही तरी तो राबवता येत नाही. कारण काँग्रेस काही सत्तेत नाहीये. सरकारला मदत करणे निदान राहुल गांधींनी सरकारला त्यांचे वाभाडे काढण्यापेक्षा त्रुटी दाखवण्यापेक्षा जर का चांगल्या पद्धतीने सल्ले दिले सरकार बरोबर रॅपो बनवला आणि असं करा तसं करा हे सांगितलं तर तसा हातभार लागेल. आशिष एक मिनिट बोलतो मी फक्त की आरोग्य सेवा आशिष की पहिला गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अतुल भातखळकरांपासून तर मोदींपर्यंत एक मिनिट थांबा बोला बोला लोंढे बोला. आता याच्यामध्ये असं आहे की जे कन्फ्युजन जे आहे ते कन्फ्युजन अतुल भातखळकरांपासून मोदींपर्यंत सगळ्यांचं अतिशय स्पष्टपणे दिसलेलं आहे. एक इकॉनॉमिक्सचं आर्टिकल वाचायचं आणि मग कोरोना नंतर केन्स आणि फ्रीडमन यांच्या दोघांचंही मिक्स इकॉनॉमिक्स आपल्याला वापरावं लागणार आहे असं न सांगता त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं सांगायचं आणि मग सांगायचं की आम्ही गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंट करणार आहे गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन होणार आहे इकडे केन्सला मान्यता देण्याची गोष्ट करायची हे स्पष्टपणे कन्फ्युजन दिसलेलं आहे. नंबर 2
अमेरिका -9.2 आहे तुमच्या स्क्रीनवर दाखवून राहिलेलं आहे सगळं. म्हणजे दादांचं खोटं पण बोलायचं. महत्त्वाचा प्रश्न असा आहे आशिष, इथे आजच्या घडीला कन्झम्पशन वाढलं पाहिजे, त्याचे उपाययोजना ज्या आहेत त्या राहुल गांधींनी काँग्रेसनी सातत्यानं सांगितल्या. त्यासाठी जगभरातले अभिजित बॅनर्जीपासून तर रघुरामन राजनपर्यंत, राजीव बजाजपर्यंत, या सगळ्या राहुल गांधींना भेटले, काय उपाय केले पाहिजे सरकारने याच्या संदर्भामध्ये, सरकारने केलेलं आहे. नाही नाही, ते राहुल गांधींना भेटणं पापच नाही या देशामध्ये. सरकार विरोधी, ते सरकार विरोधी अशा पद्धतीची जी मानसिकता जी आहे ती मानसिकता आहे. आणि हा बुद्धिहीनता जी आहे, ही बुद्धिहीनता जी आहे ती या देशाला घेऊन पुरते आहे. आज जर काही करायचं असेल तर सामान्य माणसांचं कन्झम्पशन वाढवावं लागेल, त्याचं कन्झम्पशन वाढलं तर प्रोडक्शन वाढेल, प्रोडक्शन वाढवायसाठी बँकांतन कर्ज घेतल्या जाईल तर त्या 20 लाख करोडचा फायदा होईल, आणि त्याच्यानंतर नोकऱ्या ज्या आहेत त्या निर्माण होतील. याची देशाची अर्थव्यवस्थेची वाट ही 2016 आहे की कन्व्हेन्शनल रूटनी हे केलं तर ते वाढेल, मग डिमांड आली तर सप्लाय वाढेल, आणि मग सप्लाय वाढला तर लोकांच्या हातात पैसे येतील. एवढं सोपं आहे आता, एवढं सोपं आहे यातनं बाहेर यायचं असेल तर कन्व्हेन्शनल रूटनी जाणं सोपं आहे. इतकं मी सोपं आहे म्हणत नाही, परंतु याशिवाय दुसरा उपाय नाहीये. लोकांच्या हातातली खरेदी शक्ती वाढवण्यासाठी सरकारनी पैसे खर्च करणं, प्लीज आता थांबा, त्याच्यासाठी अजित अभ्यंकरांना बोलू द्या. आणि त्याच्यासाठी सरकारनी पैसे कुठनं आणायचे हा जो मुद्दा आहे, त्या मुद्द्याबद्दल मी सांगतोय की 1,40,000 कोटी रुपयाच्या करसवलती निर्मला सीतारामन यांनी ज्या बड्या उद्योगपतींवरती उधळल्या, त्याच्यामुळे कुठली गुंतवणूक वाढली, किती रोजगार वाढला, त्या कर सवलती जेव्हा उधळल्या तेव्हा तुम्हाला फिस्कल डेफिसिटचं काय होईल याची चिंता पडली नाही. कारण तुम्ही बजेट जाहीर झाल्यानंतर पार्लमेंट चालू नसताना पत्रकार परिषदेमध्ये त्या कर सवलती दिल्यात, हे तुम्ही करू शकता. तर तुम्ही या अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये जास्तीचा खर्च करण्याच्या गोष्टी करू शकत नाही. किंवा त्याच्यासाठी तुम्ही वेल्थ टॅक्स रद्द केला श्रीमंतांवरचा, हो का रद्द केलात, त्यावेळी UPA ची नाही सांगितली त्यावेळेची गोष्ट, मग UPA ने चालू ठेवला होता तो तुम्ही रद्द केलात, तो आता वाढवता आला असता. त्याच्यामधून निदान 1-2 लाख कोटी रुपये वसूल करता आले असते त्याची ऍक्च्युअली वसुली करून. त्यावेळेला 1,350 कोटी रुपये वसूल होते, तुम्ही ते 1 लाख कोटीपर्यंत वाढवू शकता. हाय नेटवर्क टॅक्स लावला, सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स, मी सांगतो कुठले टॅक्सेस वाढवता येतील ते. एक्झॅक्टली तू सुरुवात केली होती, आता मी तुम्हाला सांगतो की सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजे स्टॉक मार्केटच्या सट्टेबाजीवरचा जो टॅक्स आहे. स्टॉक मार्केट हे भारतामध्ये परवा आपले रिझर्व्ह बँकेचे आपले नाव विसरतो त्यांनी सांगितलं की स्टॉक मार्केट आणि देशाची अर्थव्यवस्था यांचं नातंच तुटल्यासारखं झालंय, कुठेही भरकटच चालले, म्हणजे ते सट्टेबाजी आहे, निगेटिव्ह सट्टेबाजी आहे ती. आणि त्याच्यामुळे परदेशातला पैसा येतोय त्याला FDI म्हणतात, ती FDI नाही आहे, तर सट्टेबाजीसाठी आलेला पैसा आहे. आणि त्या आपल्या तिथं रिझर्व्ह बँक आपल्या फॉरेन रिझर्व्हचा स्टॉक त्याच्यामुळे वाढतोय, ती काय गुंतवणुकीसाठी आलेला पैसा नव्हे तो. तर या पद्धतीनं जर आपण त्या सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्समध्ये वाढ केली, त्यातला सट्टेबाजीचा जो कॉम्पोनंट आहे म्हणजे नॉन डिलिव्हरी सेक्शन ज्याला म्हणतात स्टॉक मार्केटचा, जो जवळजवळ 90% व्हर्च्युअल आहे असं तुम्हाला वाटतं, जो टॅक्स आहे तो डिलिव्हरी सेक्शनपेक्षा 10 पट जास्ती आहे, तो जर वाढवला तर ती सट्टेबाजी पण कमी होईल एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला टॅक्स कलेक्शन सध्या. ठीक आहे, अच्युत गोडबोले तुम्हाला काय बोलायचं आहे, अत्यंत कमी आहे, माझा वेळ संपलेला आहे, प्लीज अच्युत गोडबोले अगदी थोडक्यात 10 सेकंद. तो UPA असं झालेलं आहे की अमेरिकेत सुद्धा 2008 साली $70 बिलियन दिले होते, आणि आता $trillions दिलेले आहेत. ते सगळे कॉर्पोरेट्स कडे चाललेले आहेत आणि बँकांकडे चाललेत, आणि ते त्यामुळे त्यातला फक्त काहीच भाग ते $1,200 आणि $600 वगैरे देत आहेत ते. त्याला कित्येक भाग अमेरिकन स्टॉक मार्केटमध्ये येतो आणि भारतातल्या स्टॉक मार्केटमध्ये येतोय, त्यामुळे आपले स्टॉक मार्केट जे भयंकर वरती जाऊन त्याचा अर्थव्यवस्थेशी संबंध अजिबात नाहीये. ह्याचं कारण ती मंडळी जी आहे ते आपले स्टॉक विकत घेत आहेत आणि श्रीमंत होत आहेत जास्त, ते बिलियनर्स वाढलेले आहेत सगळे, अमेझॉन बेझोस आणि सगळ्यांची प्रचंड संपत्ती वाढलेली, इकडल्याही बिलियनर्सची संपत्ती वाढलेली आहे, पण त्याचा इकॉनॉमीशी संबंध नाही. आपल्याला लोकांच्या जर पैसा गेला पाहिजे, बघितलं पाहिजे, आणि त्यात बीजेपी भातकळकर काय कोणाचं जुमत नसावं, फक्त आता प्रयत्न चालू आहेत मला मान्य आहे, फक्त ते आणखीन वाढवले पाहिजेत असं माझं मत. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, शेवटी काय तर गरीब अधिक गरीब झालाय की काय, आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होतोय, त्यातही कोणता श्रीमंत, जो नवश्रीमंत आहे तो की त्याच्याही पलीकडचा जो उद्योगपती आहे तो, अशी एक वेगळी मांडणी या निमित्तानं पुढे येते. आणि भारतीय अर्थगाडा ज्या पद्धतीनं रुतला आहे तो आता आणखी किती महिन्यातून पुढे येईल
वर्ष दोन वर्ष लागतील आणि पुढचा काळ जो करोनाचा काळ आहे ऍक्च्युअल पिरियड ऑफ करोना तो नेमका देशात किती काळ राहतो लॉकडाऊन पूर्णपणे हटवून उद्योग चक्र जे सध्या थांबलेलं आहे ते पुन्हा वेगाने कसं सुरू होतं जेणेकरून सर्वसामान्यांच्या हातात खर्च करायला पैसे येतील सरकारसमोर खूप मोठी डोकेदुखी आहे इट्स नॉट ॲन ॲक्ट ऑफ गॉड सरकारला ॲक्ट ऑफ गव्हर्नन्स दाखवावं लागेल आणि पुढं जावं लागेल मी सर्व मान्यवर पाहुण्यांचे आभार मानतो इथेच थांबतो पाहत राहा झी 24 तास राहा एक पाऊल पुढे